मी भाजी बनवते, फरसाणाची भाजी. त्यासाठी हे सर्व लागणारं साहित्य. फरसाणाची भाजी बनवते. हे फरसाण आहे, याची मी आता भाजी बनवणार आहे. त्यासाठी हे कांदा, जिरं, मिरची, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर, यासाठी हे सर्व भाज्या वापरल्या आहेत. हे बटाटे घेतले आहेत बारीक कापून, टोमॅटो आणि शिमला मिरची, बस. ही लसूण आणि हे मीठ आहे, चवीपुरतं मीठ. गॅस पेटवला आहे आता. त्याच्यामध्ये मी पहिला कांदा टाकते. हे तळण्यासाठी तेल असतं, खाली फ्राय करायची आहे. थोडंसं तेल टाकायचं, कारण त्या भांड्यामध्ये तेल जास्त नाही लागत. आता मी त्याच्यामध्ये तेल थोडं तापलं आहे ना, तर त्याच्यामध्ये थोडं कांदा टाकते. कांदा जेवढा आपल्याला लागेल तेवढा टाकायचा, म्हणजे कमी पाहिजे तर कमी, जास्त पाहिजे तर जास्त. कांदा थोडासा परतून घ्यायचा. कांदा असा थोडा लाल करायचा, म्हणजे शिजतो. म्हणजे कांदा लाल केल्यामुळे कसं माहिती आहे, भाजी राहिली दुपारपर्यंत तर ती खराब होत नाही. म्हणून पहिला कांदा तेलामध्ये चांगला फिरवून घ्यायचा. त्याच्यानंतर मी बटाटी टाकते. बटाटी कापून एकदम स्वच्छ धुवून घेतलेले आहे, बारीक थोडं केलं, कारण ते शिजायला लवकर पाहिजे म्हणून बारीक केले. ती पण अशी थोडी हलवून घ्यायची. कांदा आणि बटाटा टाकलाय आता. आता त्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकते. टोमॅटो पण बारीक चिरून घेतलेले आहे. सर्व एक एक वस्तू टाकून अशी फिरवून घ्यायची. आपण समजा कधी जॉबला वगैरे जातो, सकाळचं भाजी करायला काही नसेल तरी आपण अशी भाजी मस्तपैकी करून डब्यातून नेऊ शकता. वेगळं काहीतरी भाजीचं प्रकार. आता मी त्याच्यामध्ये शिमला मिरची टाकते. आता सर्व म्हणजे कसं कांदा, टोमॅटो, शिमला मिरची आणि बटाटो हे सगळं टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये थोडीशी मी, म्हणजे मिरची तर आहेच त्यात, तरी पण मी थोडीशी, आपल्याला तिखट पाहिजे असेल तर थोडी हिरवी मिरची टाकायची, जास्त नाही टाकायची कारण तो खूप तिखट होते. आता मी आता लसूण चेचून ठेवलेली आहे बारीक करून, ती टाकायची. आणि थोडंसं जिरं. याचं सर्व टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी हे फरसाण टाकते. थोडीशी कोथिंबीर आहे ती म्हणजे टाकली. कोथिंबीर असली नसली तरी काही फरक नाही पडत. आता हे त्याच्यामध्ये फरसाण आहे, हे बघा. गाठी शेव असली तरी चालते, मिक्स फरसाण असला तरी चालतो. असं ते फरसाणाचं वरून टाकायचं. हे सर्व ते भाज्या टाकलेल्या आहे. आता हे सर्व भाज्या टाकून झाले आहे. आता त्याच्यामध्ये मी थोडं चवीपुरतं मीठ टाकते. मीठ पण जास्त नाही टाकायचं, कारण ते फरसाणामध्ये पण मीठ असतो ना. याचं पूर्ण हलवून घ्यायचं आणि तशी भाजी एकदम मस्त मिक्स भाजी दिसते आहे ना.
जॉबला जाताना भाजी पटकन करायची म्हटली तर असं करायची भाजी लगेच होते. तरी सगळं टाकून झालेलं आहे. गॅस थोडा मंद ठेवते बारीक, म्हणजे ते कसं वाफेने सगळं शिजून येणार. आणि त्याच्यावर मी आता 2 मिनटं गॅस बारीक करून थोडं 2 मिनटं शिजायला ठेवते वाफेवर. आता 2 मिनटं झाले आहे. कशी मस्त वाफ लागलेली आहे. म्हणजे आपण बटाटा वगैरे कसं चिवलून बघायचं, दाबून बघायचं शिजलंय का. आणि बिना पाण्याची भाजी, पाणी अजिबात टाकायचं नाही. कारण दुपारी तुम्ही टिफिनसाठी नेला तर दुपार म्हणजे खराब नाही होणार, चांगली राहील. आपल्या याच्यावर म्हणजे शिजवण्यावर आहे. अजून थोडी शिजली तर अजून मस्त होईल, कारण ते तेलामध्येच शिजवायची असते. तेल पण जास्त नाही वापरायचं, कारण ते सर्व डब्यामध्ये तेल लागणार, पर्सला लागणार. कोण पाहुणे आले तरी पण ते अशी भाजी बनवायची घरामध्ये, का असेल त्याची म्हणजे सुकी फरसाणच पाहिजे असं नाही आहे. त्याची चांगली तरसवून काढायची भाजी, म्हणजे पूर्ण ते चरचर चरचर आवाज येतो ना, तो आवाज नाही आला पाहिजे, म्हणजे भाजी चांगली झाली असं आहे. आता भाजी मस्त झालेली आहे. तर तुम्ही असं बघू शकता बटाटा शिजला आहे काय नाही शिजलं आहे ते. थोडं शिजायला पाहिजे म्हणून थोडं अजून वाफेवर ठेवायचे. आता चांगली वाफ लागलेली आहे आणि बघा मस्त भाजी रेडी तयार एकदम. गॅस बंद करते. भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्ही कशाबरोबर पण खाऊ शकता, चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर, किंवा आपण टिफिन नेता, तुम्ही जॉबला जात असेल तर टिफिनसाठी. मस्त आपली भाजी, म्हणजे कसं त्याला हे नाही, जास्त खर्च नाही, अशी भाजी रेडी, फरसाणाची मिक्स भाजी.